महाराष्ट्रातला दुर्गम भाग किंवा आदिवासी भाग, या भागामध्ये अजूनही रस्ते नाही, मूलभूत सोयी सुविधा नाही हे आपण कायम पाहत असतो. मात्र कोकणातले एक गाव पाहूया, रत्नागिरीतील खेड तालुक्यातील ही आहे सापिर्ली सीमेची वाडी. मूलभूत सोयी सुविधांपासून अत्यंत दूर असलेलं गाव आहे. आधी स्क्रीनवर तुम्ही हे सर्व दृश्य नीट पहा, त्यानंतर या गावाच्या आणि या गावकऱ्यांच्या व्यथेबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. मरणाच्या वाटेवर चालतायत गावकरी. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील सापिर्ली सीमेची वाडी या गावातील हे अत्यंत विदारक दृश्य आपण पाहत आहे. इथल्या आबाल वृद्धांना उपचारा अभावी आपले जीव गमवावे लागतात, कारण गावातून रुग्णालयात जाण्यासाठी रस्ता नाही, पूलही नाही. जो पूल आहे तो अत्यंत मोडका तोडका आहे. दृश्यात आपण पाहताय एक आजीबाई जिला उपचारासाठी इतकी मोठी कसरत करून गावकऱ्यांना एका डोलीमध्ये न्यावं लागतंय. खडकाळ रस्ता आहे, जायला नीट रस्ताही नाही. डोंगर दऱ्यातून रस्ता शोधत रुग्णालयात जायला लागतं. हीच अवस्था विद्यार्थ्यांची सुद्धा. हा जो पूल आपल्याला दृश्यामध्ये दिसतोय तो अत्यंत मोडका तोडका आहे, म्हणजे कायमस्वरूपी पूल बांधण्याची गरज होती. तो सुद्धा स्थानिक लोकप्रतिनिधींनी अजून पावे तो बांधलेला नाहीये. या गावकऱ्यांनी प्रवास कसा करायचा तुम्ही सांगा. बरं, गावाचं भविष्य असलेले विद्यार्थी सुद्धा रस्ता नीट नसल्यानं 6-6 महिने शाळेतच जात नाही. ज्या डोलीमधून या आजारी असलेल्या आजीचा प्रवास आपण पाहिलेला आहे, त्या आजीचं नेमकं म्हणणं तरी काय तेही पाहूया. त्या दिवशी तुम्ही जेव्हा जीव मुठीत घेऊन आलात, मुठीत मुठीत अंगावर. आता मी पुण्यात ना आलेली ना, जावई मेलं म्हणून गेलो होतो, पुण्यात ना आलेली ना. आता कुठे जाव, पण आपली आलेली एकीकच वर, तिकडे माझ्या घरात नाही गेलो. आज घाबरली असा जीव माझा हाल. पुलावरून खाली पडलं तर मरण पावन. कोण बघणार आहे पिशेच्या जेवणी. एक तरी पिशी पाटेका असती तर म्हणलं असं बा हाय पिशी. कोणतरी म्हणाल ही बा आली होती ती वावली वाटत. पण पिशे जेवणी खाली अशा आणल्या वडीत फुलाव ना. रत्नागिरीचे आमचे प्रतिनिधी राजेश जाधव यांनी या गावाची व्यथा जय महाराष्ट्राच्या माध्यमातून लोकांसमोर मांडायचं ठरवलं आणि म्हणून या वाडीमध्ये ते थेट पोहोचले. इथल्या विद्यार्थ्यांची ही कितीतरी वर्षापासून होरपळ सुरू आहे. एका विद्यार्थ्याची प्रतिक्रिया आम्ही टिपण्याचा प्रयत्न केलाय आमच्या प्रतिनिधीनं, ती पाहूया. त्यानंतर आणखी काही विद्यार्थ्यांच्या संदर्भातल्या इथल्या प्रश्नांबाबत मी तुम्हाला माहिती देणार आहे. मागील 6 महिन्यामध्ये आम्ही काही शाळेमध्ये गेलो नाही, कारण की पुलावरून पाणी जात होतं, त्यामुळे आम्ही गेलो नाही. त्यामुळे आमच्या शाळेचा आणि अभ्यासाचा पण खूप प्रॉब्लेम होतो. पुलावरून का गेली नाही तू? काय नाही पुलावरून, कारण की पाणी खूप जात होतं आणि नदीमधून आलो तर माणूस वाहून जाऊ शकतो. या मुलांना आपल्या शिक्षणासाठी दुसऱ्या गावांमध्ये जायचंय, तालुक्याच्या गावी जायचंय, पण ते शक्य होत नाही, कारण आर्थिक क्षमता तितकी पालकांची नसते. म्हणून आहे त्या परिस्थितीत शाळेत न जाता सुद्धा नेटानं ही मुलं अभ्यास करण्याचा प्रयत्न करतात. आता एक माहेर वर्षण बघूया तिची प्रतिक्रिया. या पुरामुळे इथला साकव वाहून गेलेला आहे, आम्हाला येता येत नाही. आता कसं तरीच आलोय आम्ही इथे, पण ह्या लाकडी साकवावरून जीव मुठीत घेऊन आलोय. आमचे रत्नागिरीचे प्रतिनिधी राजेश जाधव यांनी नारायण पलांडे यांच्याशी बातचीत केली विस्तारानं. या गावातल्या सर्व समस्यांबाबत नारायण पलांडे यांनी जय महाराष्ट्राला माहिती दिली. आज आपण खेड तालुक्यातील सापिर्ली सीमेचीवाडी इथे आहोत आणि इथे येण्याचं कारण असं आहे, 2021 ला जो महापूर आला आणि त्या महापुरामध्ये
अतोनात नुकसान झालं, त्यामध्ये ब्रिज किंवा मग जे साकव आहे ते वाहून गेले. असंच एक साकव माझ्या तुम्ही मागे पाहू शकताय, खेड तालुक्यातील सापर्ली इथला साकव आहे आणि तो पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. पाण्याचा प्रवाह एवढा जोरात होता, फोर्स इतका जास्त होता की त्याच्यामुळे हा संपूर्ण साकव उद्ध्वस्त झाला आहे. बरोबर तुम्ही समोर त्याच्या मागे पाहू शकता की ही जी सह्याद्रीची रांग आहे तिथून येणारं जी वाशिष्ठी नदीचा उगम स्थान आहे तिथेच आहे. तिथून जो पाण्याचा फोर्स आला तो या साकवाला घेऊन तो पुढे गेला. इथल्या स्थानिक लोकांनी इथे पर्याय मार्ग म्हणून लाकडाचा साकव तयार केला, मात्र दोनदा तो साकव वाहून गेला. तिसऱ्यांदा पुन्हा एकदा त्यांनी साकव वाहून गेला. इथे ये जा करत असताना इथले जे आजारी माणसं आहेत त्यांना नेत असताना इथं डोलेचा उपयोग करून ते नेत असतात. आपण इथल्या स्थानिकांशी चर्चा करणार आहोत. दादा काय सांगाल, ही जी हा जो तुमचा साकव वगैरे वाहून गेलेला आहे आणि आता नक्की काय परिस्थिती आहे तुमची? 2021 हा साकव वाहून गेलेला आहे. तेव्हापासून आम्ही ग्रामस्थांनी मिळून हा लाकडी साको 2-3 वेळा बांधण्याचा प्रयत्न केला, तो 2-3 वेळा वाहून गेला. कारण इथं पाऊस जास्त पडतो, अतिवृष्टीमुळे हा वाहून जातो. आणि आम्ही याच्या व्यतिरिक्त आमदार खासदारांकडे बऱ्याच वेळा पाठपुरावा केलेला आहे, पण आम्हाला काही रिस्पॉन्स मिळाला नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, ह्या मागच्या पावसाळ्यामध्ये एक मुलगी वाहून जाताना वाचलेली आहे. कॅमेरून प्रफुल्लसह मी राजेश जाधव, जय मार्शी न्यूज, खेड, रत्नागिरी.